नमस्कार, देसी फूड रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचा स्वागत आहे। मी आज गावरानी कोंबडी करत आहे। त्याला लागणारं साहित्य 1 किलो गावरानी कोंबडी आहे। याला भाजून, कापून, धुवून सनी व्यवस्थित ठेवलेली आहे। लाल मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर, खोबरं, तेल, खसखस, जीरा, धनिया, कांदा, टमाटर, गरम मसाला, हळद, मीठ, आणखी कलमी, काली मिरी, लवंग, लहान विलायची, मोठी विलायची, आणखी तेजपत्ता एवढं साहित्य लागणारं आहे। लाल मिरची भाजत आहे। हे भाजून घेतल्याने, मिरच्या वगैरे भाजून घेतल्याने सर्व वेगळंच टेस्ट येते। छान झाल्या भाजून। तर अद्रक लसूण भाजते। थोडं तेल टाकून भाजते। थोडं तेल टाकले। हे झालेलं आहे। अद्रक लसूण, धने आहेत थोडे, जीरा अर्धा चम्मच, छान झाले आहेत हे धने, आणखी जीरा। याचा सुगंध वेगळाच येते, छान येते सुगंध। आता खोबरं भाजते। छान ब्राऊन झालेले आहे। आता कांदा भाजते। कांद्यामध्ये थोडं तेल घालते। हे खसखस टाकते। दोन विलायची, छोट्या विलायची 4, लवंग 6, कलमी, काली मिरी 3-4, कांद्याबरोबर हे सगळं भाजून घेते। हे झालेलं आहे छान ब्राऊन भाजून। हा पूर्ण भाजून घेतलेला आहे। आता अद्रक लसणाबरोबर कोथिंबीर टाकून याचा पेस्ट तयार करत आहे। धने, जिरा याचा वेगळं पेस्ट करत आहे। खोबऱ्याचं पेस्ट वेगळं करत आहे। लाल मिरचीचं पेस्ट वेगळं करत आहे। कांदा, खसखस, खडा मसाला याचा पेस्ट वेगळं करत आहे। ह्या सर्वांचा पेस्ट तयार करत आहे। हे
गावरानी कोंबडी आहे, ह्याला शिजायला वेळ लागते. याला उकडायला घालते, एक शिटी देऊन मग नंतर मग फ्राय करते. याला थोडं तेल घालून मी उकडायला टाकते. थोडा कांदा, अदरक लसणचं पेस्ट, तीन चम्मच, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच मीठ घालून पाणी टाकून कुकर लावून देते. सीटी होऊ देते. आता 3 शिट्या झालेल्या आहेत. याला मी खाली उतरवते. चिकनला फोडणी देते. गावरानी चिकन सुक्क करत आहे, त्याला भरपूर तेल लागते. मी मोठ्या चमच्याने 2 चम्मच घातले. तेल गरम झाला. तेजपान, अदरक लसणचं पेस्ट, कांद्याचा पेस्ट, मिरचीचं पेस्ट, जिरा धनियाचा पेस्ट, हे टमाटर, खोबऱ्याचं पेस्ट, मीठ घातले. तिथे उकडताना घातले 1 चम्मच. आता हे थोडं स्वादनुसार घालत आहे. हा गरम मसाला 1 चम्मच, याला छान तेल सुटेपर्यंत छान फ्राय करायचं. मध्य आचेवरती याला शिजू देते. तेव्हापर्यंत मी झाकते 5 मिनिटं करता.
छान झाले आहे हे. पाण्यामध्ये शिजेल ना. हा चिकन उकडून घेतलेला आहे, त्याच्यातलंच पाणी आहे कुकरमधलं, हा टाकते. पाणी सुकेपर्यंत हे झाकून ठेवते. झालेली आहे. पहा छान झालेली आहे सुकी. कोथिंबीर घालते थोडा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली की तुम्ही कमेंट्स करा. धन्यवाद.